नमस्कार, कशा आहात आपण? अशा काही टिप्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे ज्यामुळे तुमचा गॅस लवकर संपणार नाही, त्यासोबतच भरपूर कामामध्ये मदत देखील होईल। नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका। तर इथे आपली पहिली टिप आहे, सोन्याच्या दागिन्यांसाठी घालून घालून थोडेसे काळसर होतात म्हणून आपण याला पॉलिश करायला बाहेर देतो, पण त्यामध्ये भरपूर पैसे आणि वेळ जातो। तर याला घरीच चमकवण्यासाठी थोडीशी आपण यामध्ये टाकायची आहे हळद। जेवढे दागिने साफ करायचे आहेत तेवढे दागिने का वाटीमध्ये घ्या आणि त्यामध्ये हळद आणि थोडंसं कोमट पाणी टाकून यामध्ये असं ठेवा 10 मिनिटांसाठी। 10 मिनिटांनंतर आपल्याला एक ब्रश घ्यायचा आहे आणि हलक्या हलक्या हाताने आपण याला असं चोळून घेणार आहोत। पूर्ण काळसरपणा निघून जातो, खूप छान चमकतात, अगदी पॉलिशला द्यायची गरजच पडत नाही। नक्की ट्राय करा, खूप छान असा उपाय आहे। आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल। तर इथे पाहू शकता स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत आणि आता खूप छान हे चमकत आहेत। नक्की ट्राय करा, खूप सोपा असा उपाय आहे। यानंतरची आपली टिप आहे लसूण सोलण्यासाठी। बऱ्याच आपण पद्धती पाहिलेल्या आहेत या अगोदर। आपण लसूण सोलताना जर हाताने सोलला तर आपल्या बोटाजवळील भाग खूप जास्त एक जळजळ व्हायला लागते, आग पडते। नक्कीच तुमच्यासोबतही हा प्रॉब्लेम झाला असेल आणि दररोजच आपल्याला हा हवा असतो। तर त्यासाठी जर तुम्हाला त्रास होऊ द्यायचा नसेल तर एक छोटासा उपाय करा। आपल्याकडे एक काटेपिन घ्यायची आहे आपल्याला आणि त्याचा समोरचा भाग आपण काटेपिनच्या मदतीने असा सहज काढू शकतो आणि यामुळे हा जो लसूण आहे तो सोलायला खूप मदत होते। म्हणजे अगदी हात न लावता आपण याला असं सोलू शकतो। या पद्धतीने कमी वेळात भरपूर लसूण सोलला जातो। नक्की ट्राय करा, दररोजच्या जीवनामध्ये तुम्हाला खूप कामी येईल। एकदाच तुम्ही जर भरपूर असा लसूण सोलून ठेवला तर दररोज स्वयंपाक करताना जास्त वेळही जाणार नाही आणि आपलं अवघड काम सोपं होईल। पाहू शकता समोरचा भाग समोरून व्यवस्थित असा निघाला काटेपिनने की मागचा भाग आपोआपच असा सहज निघतो। ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला ही पद्धत कशी वाटली। यानंतरची आपली टिप आहे, इथे मी लसणाचा थोडासा पाचोळा घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे कापूर, जो की आपल्या घरामध्ये नक्कीच असतो। अशा 2 वड्या मी इथे घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपण याला पेटवून घेणार आहोत थोडंसं। तुम्ही जर दररोज हे घरामध्ये थोडंसं असं लावलं किंवा आठवड्यातून 2 वेळा तरी तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या घरातील पूर्णपणे मच्छर निघून जातात। त्यासोबतच घरामध्ये माशा होत नाहीत आणि यामध्ये आपण कापूर वापरल्यामुळे खूप छान असं प्रसन्न वातावरण वाटतं। नक्की ट्राय करा, खूप सोपा असा उपाय आहे। फक्त आपल्याला जो आपण फेकून देणार होतो तो लसूणचा पाचोळा थोडासा घ्यायचा आहे आणि 2 कापूरच्या वड्या अशा टाकून दिल्या आणि याला एकदा पेटवलं की आपलं काम अगदी पूर्ण होतं। आपल्या घरातील चिलटे, माशा, मुंग्या, मच्छर हे सर्व अनावश्यक कीटक पळवून लावण्यासाठी हा छोटासा उपाय खूप कामी येतो। संध्याकाळच्या वेळी नक्की तुम्ही हे ट्राय करा, तुम्हाला छान प्रसन्नही वातावरण वाटेल। यामध्ये आपण कापूर वापरल्यामुळे आणि घरातील पूर्ण कीटक पळून देखील जातील। याचा जो धूर घरामध्ये पसरतो यामुळे आपल्याला खूप छान एक रिझल्ट पाहायला मिळतो। कांद्याचा पाचोळा देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता। यानंतरची आपली टिप आहे, इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत तूर डाळ। तुम्ही दररोज वरण भात बनवतच असाल आणि दररोज जेवढी तुम्ही डाळ घेता शिजवण्यासाठी तेवढी डाळ घ्या आणि हो चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राइब करा। असेच उपयोगी व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते। आणि ही डाळ मी घेतल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे पाणी। आपल्याला हवं तेवढं थोडंसं आपण पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी आपण ही डाळ अशीच भिजवत ठेवणार आहोत। आणि दररोज वरण भात लावताना हे काम नक्की करा, यामुळे तुमच्या भरपूर गॅसची बचत होईल। आता जसं वटपौर्णिमा येणार आहे तर आपण पुरणपोळी बनवणारच आणि त्यासाठी लागणारी हरभरा डाळ जी आहे ती शिजायला भरपूर वेळ लागतो। तर ती पण डाळ अशीच अगोदर थोडीशी 10 मिनिट पाण्यात भिजवत ठेवा आणि त्यानंतर याला तुम्ही शिजवून घ्या। तर खूप छान कमी वेळात हे शिजल्या जातं, गॅसची भरपूर बचत होते। आता जरी ही छोटीशी गोष्ट वाटत असली तरी आपण दररोजच्या जीवनामध्ये याला वापरल्यानंतर बरीच आपल्याला बचत करता येते। नक्की ट्राय करा। आणि आता मी याला कुकरमध्ये असं लावणार आहे, यामुळे डाळ पण छान धुतल्या जाते आणि शिजायला पण मदत होते। त्यानंतर असं आपण यामध्ये जे पण थोडंसं मीठ हळद टाकतो आणि रेग्युलर प्रमाणे कुकर लावतो तसं फक्त लावून घ्यायचं आहे। सध्या सिलेंडरच्या भरपूर किमती वाढलेल्या आहेत आणि एवढ्या महागाईच्या काळामध्ये बचत करणं हे खूप गरजेचं आहे। त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीतच भरपूर बचत तुम्ही करू शकता। यानंतरची आपली टिप आहे गॅस शेगडीसाठी। दररोज आपण गॅस शेगडीचा भरपूर वापर करतो, पण या संबंधित आपल्याला भरपूर गोष्टी माहित नाहीत ज्या की आपल्याला माहित असायलाच हव्यात। तर अशाच काही गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे। नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। तर सुरुवातीला आपण जेव्हा दररोज गॅस साफ करतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे,
आपल्याकडील जे एक्सपायर झालेले गोळ्यांचं पाकिट असतं किंवा अशा प्रकारचं एखादं रिकामं पाकिट असेल तर ते तुम्ही वापरू शकता याला क्लीन करण्यासाठी। हे जे छोटे छोटे कडा दिसत आहेत त्यामध्ये खूप जास्त एक चिकटपणा असतो, तर या पाकिटामुळे हा चिकटपणा अगदी सहज निघतो। जास्त घासायची याला गरजच पडत नाही, म्हणजे कमी मेहनतीत आपलं हे कामही होणार आहे आणि भरपूर आपला वेळ देखील वाचेल। तर या पाकिटाने मी छान याला असं स्वच्छ या अगोदरही केलं होतं, त्यामुळे जास्त घाण तर नाही। तुम्ही नक्कीच तुमची गॅसची शेगडी अशा पद्धतीने स्वच्छ करा आणि त्यानंतर आपण नॉर्मल याला थोडंसं एक हात फिरवून स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत। तर त्यानंतर एक महत्त्वाची टिप म्हणजे आपण जेव्हा दूध गरम करायला ठेवतो, दररोजचं आपलं काम जे आहे दूध गरम करण्याचं, ते जर आपण लक्षपूर्वक केलं तर यामध्ये देखील आपल्याला भरपूर गॅसची बचत करता येईल। बरेच जण काय करतात, कोणतंही गॅसवरती भांडं ठेवलं की मोठा गॅस करतात, त्याची फ्लेम अगदी त्या भांड्याच्या बाहेर येते आणि त्यामुळे बराच गॅस वाया जातो। तर त्यामुळे काय करायचं आहे, जेवढं भांडं आहे तेवढीच तुम्ही गॅसची फ्लेम ठेवा। दूध तर आपण नक्कीच कमी गॅसवर तापवलं पाहिजे, यामुळे भरपूर साय देखील येते आणि आपला गॅसही वाचतो। दूध गरम करताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, दूध आपल्याला थोडंसं असं अर्धवट झाकून ठेवायचं आहे। तुमच्याकडे जर जाळीची प्लेट असेल ती देखील तुम्ही झाकून दूध तापवायला ठेवा, जेणेकरून दूध खूप लवकर तापतं। एवढंच की थोडंसं याकडे लक्ष द्यावं लागतं। यानंतरची आपली सर्वात महत्त्वाची टिप नक्कीच तुम्ही काळजीपूर्वक पाहिली पाहिजे। बऱ्याच वेळा असं होतं, आपण शेगडीचा वापर करत असताना जुन्या भरपूर दिवसांच्या शेगडी असतात, त्याचं जे बटन आहे ते अचानक फिरवताना तुटतं, म्हणजे पूर्णपणे याचा एक छोटासा एक तुकडा आतमध्ये पडतो आणि त्यामुळे काय होतं, हे बटन बसत नाही, अगदी गॅस बंदही होत नाही, चालूही होत नाही आणि मध्येच आपलं काम थांबतं। अशा वेळेस जर गॅस चालू आहे आणि बटन तुटलं तर काय करायचं, गॅस बराच वाया जाऊ शकतो यामुळे आणि एकदम कोणताही धोका होण्याची देखील शक्यता आहे। तर हे नक्कीच तुम्ही थोडंसं लक्षपूर्वक पाहिलं पाहिजे या गोष्टीला। तर इथे आपल्याला एक छोटंसं काम करायचं आहे। अशा प्रकारे जर तुमचं कधी बटन खराब झालं किंवा तुटलं तर आपण हे जे हाताने देखील याला फिरवून, हे अजिबात फिरत नाही, म्हणजे हाताने आपण याला बंद चालू करू शकत नाही, तर यासाठी आपल्याला वापरायची आहे कात्री। कात्री यामध्ये अशी टाका आणि याला असं तुम्ही सहज पाहू शकता, गॅस अगदी मोठा बारीक होत आहे, कात्रीच्या मदतीने त्याला बंद करू शकता किंवा जर गॅस बंद असेल, तुम्हाला जर चालू करायचं असेल ते पण अगदी सहज तुम्ही करू शकता। तसं तर आपण लवकरच बटन दुरुस्त करून घेतलं पाहिजे, कारण की कात्रीने पण दररोज हे बंद चालू करणं योग्य नाही। पण इमर्जन्सीच्या वेळी तुम्हाला हा उपाय खूप कामी येईल, कारण की अचानक बटन तुटल्यामुळे गॅस बंद चालू होत नाही, गॅस तसाच जर ऑन राहिला गॅसही वाया जातो, दुर्घटना होण्याची शक्यता आहे। त्यामुळे लवकरात लवकर कात्रीने याला बंद करा आणि नंतरच तुम्ही बटन दुरुस्तीसाठी द्या। नक्कीच तुम्हाला कात्रीमुळे भरपूर फायदा होईल आणि गॅसच्या शेगडीसोबत सिलेंडरसोबत कोणताही हलगर्जीपणा करू नये। त्यामुळे नक्कीच तुम्ही सिलेंडर खालून अगोदर बंदही करा, असा जर बटन सोबत कधी प्रॉब्लेम झाला तर हे काही होते गॅस बचतीचे उपाय नक्की करा। तुम्हाला सर्वात जास्त कोणता उपाय आवडला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा। चला तर मग परत भेटूया।